तू कितवीला आहे शाळेत? 6वीला. इकडे बघून बोल की मोबाईल. 6वीला. कुठला कट करायचं? गाणं टाकायचं ना म्हणजे मन माहितीच नाही जरा चांगलं. माझ्या मनाने. वडापाव जायचंय तुमच्याकडे, चहा प्यायला जायचंय. सख्खा चुलत भाऊ तिथं देगाव मध्येच काय करते. प्रति ताट मान करायची. देखील नहीं होता कौन सा सुपर का सेक्शन क्लिप दे दे.